शब्द या प्रश्नाचंही उत्तर आमदार निलेश राणे यांनी शोधलं। अगदी स्वखर्चाने ट्रान्सफॉर्मर बसवून देत स्थानिकांनी मांडलेल्या समस्या सोडवण्यासाठी आमदार निलेश राणे पुढे सरसावले। सद्यस्थितीत ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम हे सुरू आहे। आमदार म्हणजे काय असतो आणि आमदाराची कामं काय असतात ही 24 तासात निलेशजींनी करून दाखवलेलं एक उदाहरण आहे। इथे काल आम्ही मागे गणेश जयंती उत्सवानिमित्त इथे आम्ही कंदूर पेट्यावरती आलो होतो। तिकडचे शिरोडकर म्हणून ग्रामस्थ आहेत, त्यांनी साहेबाला सांगितलं की 1.5 महिने हे लाईट बंद आहे आणि अशा प्रकारे आम्हाला काळोखात हा सण साजरा करावा लागतोय, आता करा। निलेशजी म्हणायला लागले मी संध्याकाळपर्यंत तुम्हाला लाईट चालू करून देतो। त्याप्रमाणे निलेशजींनी आम्हाला सांगितलं लाईट चालू करा, तिथं अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोला। परंतु झालं असं, संबंधित अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर कळलं की इथला ट्रान्सफॉर्मर जळला आहे। आता दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे, तो निलेश साहेबांचा आदेश आहे। त्या आदेशावरनं आम्ही तिथे जनरेटर आणला आणि रात्री पहिली लाईट चालू केली। परंतु एक दिवस जनरेटरवर आपण चालू शकतो, नंतरचं काय? म्हणून आता आम्ही निलेशजींनी स्वतःच्या खर्चातनं हा इथे ट्रान्सफॉर्मर दिलेला आहे। हा ट्रान्सफॉर्मर आम्ही 15 दिवस इथे लावणार आहोत आणि DBLचा जो दुरुस्तीला दिलेला ट्रान्सफॉर्मर आहे तो जेव्हा येईल तेव्हा ते आपला ट्रान्सफॉर्मर लावतील। परंतु दिलेला शब्द पाळण्यासाठी आम्ही ही सगळी उठाठेव 24 तासाच्या आत इथे आम्ही ट्रान्सफॉर्मर लावलेला आहे। हे महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिलं उदाहरण असेल। आमदार म्हणजे आमदाराची कामं काय असतात आणि आमदारांनी काय केलं पाहिजे हे उभ्या महाराष्ट्राला निलेशजींनी दाखवून दिलेलं आहे। आमदार निलेश राणे यांची ही कृती निश्चितच लोकप्रतिनिधी कसा असावा याचा आदर्श मानणारी ठरली आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।